7वी मराठी पाठ्यपुस्तकातील जय जय महाराष्ट्र माझा ही कवी राजा बढे यांची कविता अभ्यासूयात। कवितेचे कवी राजा बढे यांचा परिचय करून घेऊयात। राजा निळकंठ बढे हे महाराष्ट्रातील एक मराठी कवी होते। राजाभाऊंचे प्राथमिक शालेय शिक्षण मध्य प्रदेशात छिंदवाड्याला झाले, तर माध्यमिक शिक्षण नागपूरच्या टिळक विद्यालयात झाले। राजा बढे 1930 साली पंजाब विद्यापीठातून मॅट्रिक झाले। पुढील 5 वर्षे त्यांनी अशी तशीच घालून 1935 साली पुण्याच्या दैनिक सकाळमध्ये त्यांनी उमेदवारी केली। राजा बढे एक प्रसिद्ध कवी, लेखक, गीतकार, नाटककार, कादंबरीकार, कथाकथनकार म्हणून ओळखले जातात। माझी या माहेराजा, हसले मनी चांदणे, क्रांतिमाला, मखमल इत्यादी गीतसंग्रह प्रसिद्ध, गीतगोविंद, गाथा सप्तशती, मेघदूत इत्यादी काव्यांचे अनुवादही प्रसिद्ध। कवितेचा आशय थोडक्यात पाहूयात। जय जय महाराष्ट्र माझा या गीतातून कवी राजा बढे यांनी महाराष्ट्राची थोरवी सांगितली आहे। हे गाणे म्हणजे महाराष्ट्राचे गौरवगीत आहे। ज्या प्रदेशात आपण राहतो त्या प्रदेशाचा, संस्कृतीचा व इतिहासाचा सार्थ अभिमान या गाण्यात व्यक्त झाला आहे। प्रथमतः आपण कविता ऐकूयात। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्णा कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमतडीच्या तट्टांना या यमुनेचे पाणी पाजा, भीतीनं आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला निढळाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा। कवितेचा भावार्थ पाहूयात। जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा। गर्जा या शब्दाचा अर्थ होतो गर्जना करणे, घोषणा करणे। माझ्या महाराष्ट्राचा विजय असो, या माझ्या महाराष्ट्राचा सर्वांनी जयघोष करा, असं इथे कवी म्हणत आहेत। रेवा वरदा कृष्णा कोयना, भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तट्टांना या यमुनेचे पाणी पाजा। रेवा वरदा कृष्ण कोयना, भद्रा गोदावरी। मुलांनो, या महाराष्ट्रातील नद्या आहेत ज्या सह्याद्री पर्वतामध्ये उगम पावतात। भीमथडी म्हणजे भीमा नदीचा काठ, तट्टांना म्हणजे घोड्याचं पिल्लू, शिंगरू, तट्टू असं त्याला म्हणतात। यमुना नदी ही उत्तर भारतातील नदी आहे, हिमालयामध्ये उगम पावते। पुढे जाऊयात, या ओळींचा अर्थ पाहूयात। रेवा वरदा कृष्णा कोयना, भद्रा गोदावरी या नद्यांमधलं पाणी मातीच्या घागरी एकजुटीने भरतात, म्हणजेच महाराष्ट्रातील जनता एकोप्याने नांदते, यांच्यामध्ये एकी आहे। भीमेच्या काठावरच्या या शिंगरांना म्हणजेच मर्द मराठ्या मावळ्यांना उत्तरखंडातील यमुनेच्या पाण्याचा स्पर्श व्हावा, म्हणजे महाराष्ट्रातील जनता भारतीय जनतेशी, भारतातील इतर राज्यातील जनतेशी प्रेमाने व एकोप्याने वागते, दुजाभाव ठेवत नाही। भीतीनं आम्हा तुझी मुळीही गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देती जिभा, सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा। गडगडणाऱ्या नभा म्हणजे पावसाळी ढगांचा गडगडाट, नभ म्हणजे आकाश। अस्मानाच्या आणि सुलतानीला, अस्मानी म्हणजे नैसर्गिक आपत्ती, यामध्ये भूकंप होणे असेल किंवा दुष्काळ पडणे असेल किंवा ओला दुष्काळ पडणे असेल, आणि सुलतानी म्हणजे परकीयांची आक्रमणे। जबाब म्हणजे उत्तर देणे, गुंजला
म्हणजे निनादला. या ओळींचा अर्थ पाहूयात. आकाशात गडगडणाऱ्या ढगांची आम्हाला मुळीच भीती वाटत नाही. हे अस्मानी संकट येवो अथवा परकीय आक्रमणांचे सुलतानी संकट येवो, आम्ही या संकटांना तोडीस तोड जबाब देऊ. त्यांचा सामना करू, त्यांना घाबरणार नाही. सह्याद्रीचे सिंह श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या धैर्याचा व पराक्रमाचा वारसा येथील जनता वागवत आहे आणि पुढे चालवत आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या जय जयकाराचा नाद दरी दरीतून निनादत आहे. पुढील पंक्ती पाहूयात. काळ्या छातीवरती कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निढळाच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. या ओळींचा अर्थ पाहूयात. पोलादी मनगट म्हणजे आपण इथे अर्थ घेणार आहोत कणखर नेतृत्व. निढळ म्हणजे कपाळ. तख्त म्हणजे सिंहासन. राखितो म्हणजे रक्षण करतो. पहा, या ओळींचा आता अर्थ पाहूयात. मराठी माणसाच्या काळ्या कभिन्न कातळासारख्या खंबीर छातीवर अभिमानाची लेणी कोरलेली आहेत. मराठी मनाची पोलादी मनगटे, पोलादी कर्तृत्व, कधीही जीवघेणी संकटे अगदी सहज झेलायला तयार आहेत. मराठी माणसे कष्ट करून घामाने थबथबली आहेत. दारिद्र्याच्या उन्हात जरी शिणत असली तरी भारताच्या थोरवीसाठी ही सतत झटायला तयार आहेत. दिल्लीचे सिंहासन राखणाऱ्या माझ्या महाराष्ट्राचा सदैव जय जयकार असो. या कवितेमध्ये कवी राजा बढे यांनी या महाराष्ट्राचं गौरव गीत गायलेलं आहे. हे आपण आत्ता इथे पाहिलं.